अध्याय स्कंद पहिला श्रीमद भागवतम पहिला अध्याय श्लोक क्रम 16 पासून पुढे जाऊ आपण बोलू. माझ्या बरोबर आपण सर्वजण बोला. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते भगवते वासुदेवाय. वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ओम नमो नमो भगवते भगवते वासुदेवाय. वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. 1.1.1.16 पहिला स्कंद पहिला अध्याय 16वा श्लोक. श्लोक अनुवाद आणि शब्दार्थ हे तिन्ही मी बोलेन. तात्पर्य आपण सर्वजण वाचावे. ओके. हरे कृष्ण. गोवा भगवतस्तस्य पुण्यश्लोकेद्य कर्मणः शुद्धिकामो न शृणुयात् कलिमलापहम्. अनुवाद शब्दार्थ. कह कोण वा असा भगवतः भगवंतांचे तस्य त्या पुण्य महान थोर श्लोक इड्य प्रार्थनाद्वारे स्तुत्य कर्मणः कृती शुद्धी कामः पाप मुक्ततेची इच्छा नाही शृणुयात एक ऐकण्याची यशः यश कलहाचे युग मल अपहम दोष नाहीसे करणारे. अनुवाद. आत्मशुद्धीची कामना करणारा असा कोण आहे जो थोर पुण्यात्मा भगवत भक्त ज्यांच्या दिव्य गुणांचे सदैव गायन करतात त्या पूर्ण पुरुषोत्तम भगवंताच्या कलिमलहारी यशाचे श्रवण करू इच्छित नाही. तात्पर्य कोण वाचणारे कृपया आपले रिझेंट करा. हरे कृष्ण. माताजी मी वाचू माताजी. हो वाचा ना, बिलकुल वाचा. हा. हरे कृष्णा. तात्पर्य शील प्रभुपाद की जय. संघर्ष हा या कलियुगाचा स्वभाव असल्यामुळे ते अत्यंत निंदित युग आहे. कलियुग इतक्या दुर्गुणांनी भरलेले आहे की थोड्याशाच्या गैरसमजुतीवरून मोठी युद्धे होतात. जे भगवंताचे शुद्ध भक्ती योगात संलग्न झालेले आहेत, ज्यांना स्वतःची भौतिक भरभराट करण्याची इच्छा नाही, जे सकाम कर्माच्या परिणामापासून मुक्त झालेले आहेत आणि जे शुष्क दार्शनिक तर्कवादातून मुक्त झालेले आहेत, ते या कलियुगाच्या बिकट जंगलातून सुटण्यास पात्र आहेत. जननेते शांततेच्या आणि मैत्रीच्या वातावरणात राहण्यास फारच उत्सुक आहेत, परंतु त्यांना भगवंताच्या यशाच्या श्रवणाची सोपी पद्धत माहीत नाही. उलट असे अज्ञ पुढारी भगवंताच्या यशाचा प्रसार करण्याच्या विरुद्ध आहेत. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर मूर्ख पुढाऱ्यांना भगवंताचे अस्तित्वच नाकारण्याची इच्छा असते. निधर्म राष्ट्राच्या नावाने असे पुढारी प्रत्येक वर्षी विविध योजना आखीत आहेत, परंतु भगवंताच्या भौतिक प्रकृतीच्या अलंघ्य गुंतागुंतीमुळे प्रगतीच्या त्यांच्या या सर्व योजना सतत निष्फळ होत आहेत. त्यांना हे समजत नाही की त्यांचे शांतता आणि मैत्री संबंधीचे प्रयत्न असफळ होत आहेत. या श्लोकात विघ्नातून पार होण्याचा उपाय सांगितला आहे. जर आपल्याला वास्तविक शांतता हवी असेल तर आपण भगवंतांना समजून घेण्याचा मार्ग अनुसरला पाहिजे आणि भागवतच्या पुष्टात वर्णन केल्याप्रमाणे त्यांच्या पवित्र लीला आणि यशाचे गायन केले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. आपण आता दुसऱ्यांचा घेऊ. जितके आपण तात्पर्य वाचू प्रत्येकाला आपण देत जाऊ. ओके. तस्य कर्माण्युदाराणि परिगीतानि सूरभिः ब्रूहि न श्रद्धानानां लीलया ददत कलह. तस्य त्यांच्या कर्माणी दिव्यलीला उदाराणी उदार परिगीतांनी सर्वत्र गायलेल्या सूरीभिः महात्म्यांनी ब्रूहि कृपया सांगा नह आम्हाला श्रद्धानानां श्रद्धाळूंना लीलया लीलेने दधतः प्रकट केलेल्या कलाहा अवतार. अनुवाद. त्यांच्या दिव्य लीला उदार श्रेष्ठ
आणि मनोहर आहेत. नारद मुनी सारखे महान ऋषी त्या लीलाचे गायन करतात. म्हणून कृपया त्या लीला आम्हाला सांगा. कारण भगवंतांनी आपल्या विविध अवतारांत जी दिव्य साहस पूर्ण कर्म केली ती ऐकण्यास आम्ही अत्यंत उत्सुक आहोत. हा रागात्मिका माताजी, हरे कृष्ण. तात्पर्य वाचा. हरे कृष्ण माताजी. तात्पर्य शिल प्रभुपाद की जय. काही अल्पबुद्धीचे लोक सांगतात त्याप्रमाणे भगवंत कधीही निष्क्रिय नसतात. त्यांची कार्ये भव्य आणि उदात्त आहेत. त्यांनी निर्मिलेल्या प्राकृत आणि अप्राकृत अशा दोन्ही सृष्टी आश्चर्यमय आणि विविधतेने युक्त आहेत. श्रील नारद, व्यास, वाल्मिकी, देवल, विश्वनाथ, बलदेव, भक्तिविनोद, सिद्धांत सरस्वती यांसारख्या मुक्त पुरुषांनी आणि इतर अनेक विद्वान आणि आत्मसाक्षात्कारी पुरुषांनी त्यांचे सुंदर वर्णन केले आहे. या प्राकृत आणि अप्राकृत अशा अभिव्यक्ती ऐश्वर्य, सौंदर्य आणि ज्ञान यांनी परिपूर्ण आहेत. परंतु आध्यात्मिक क्षेत्र अधिक भव्य आहे, कारण ज्ञान, आनंद, चिन्मयता आणि नित्यत्व यांनी ते परिपूर्ण आहे. भौतिक सृष्टी ही आध्यात्मिक सृष्टीच्या विकृत छायेप्रमाणे काही काळ व्यक्त होत असते आणि अल्पबुद्धीच्या लोकांना मोहित करते, कारण असे लोक अनित्य वस्तूंनी आकृष्ट होतात. अशा मूळ लोकांना सत्याची माहिती नसते आणि ते असे गृहीत धरतात की अनित्य सृष्टी म्हणजेच सर्वस्व आहे. तथापि श्रील व्यासदेव आणि महर्षी नारद मुनी यांसारख्या ऋषीमुनींनी ज्यांना मार्गदर्शन केले आहे अशा बुद्धिमान लोकांना माहीत असते की भगवंतांचे शाश्वत धाम हे परिपूर्ण, रमणीय, अधिक विशाल, सदैव ज्ञान आणि आनंदमय आहे. ज्यांना भगवंतांच्या लीलांची, त्यांच्या दिव्य धामाची माहिती नाही, त्यांच्यावर भगवान कधी कधी अवतार घेऊन कृपा करतात आणि आपल्या दिव्य धामात आपल्या सहवासाचा जो शाश्वत आनंद असतो तो आपल्या अवतारात साहसी लीला कृत्ये करून ते व्यक्त करतात. अशा कृत्यांद्वारा ते या भौतिक जगातील आत्म्यांना आकर्षित करतात. अशा बद्ध आत्म्यांपैकी काही जण मिथ्या भौतिक विषयभोगात निमग्न असतात आणि इतर केवळ त्यांच्या दिव्य जगातील वास्तविक जीवनाचा अवेर करतात. अशा अल्पबुद्धीच्या लोकांना कर्मी किंवा सकामकर्मी आणि ज्ञानी अथवा मानसिक तर्क करणारे तार्किक म्हणून ओळखले जाते. परंतु या दोन वर्गांतील लोकांपेक्षा उच्च स्तरावर सात्वत अथवा भक्त म्हणून ओळखला जाणारा अध्यात्मवाद्यांचा वर्ग आहे. हे सात्वत अथवा भक्त प्रक्षुब्ध भौतिक कृतींमध्ये आसक्त होत नाही आणि प्राकृत तर्कामध्ये देखील रत होत नाही. ते भगवंतांच्या प्रत्यक्ष सेवेत रममाण असतात आणि त्यामुळे कर्मी आणि ज्ञानी लोकांना अज्ञात असलेला सर्वश्रेष्ठ आध्यात्मिक लाभ त्यांना मिळतो. भगवंत भौतिक आणि आध्यात्मिक अशा दोन्ही जगतांचे सर्वश्रेष्ठ नियंता असल्यामुळे त्यांचे अनंत अवतार आहेत. भगवान ब्रह्मदेव, रुद्र, मनु, पृथु आणि व्यासदेव यांसारखे अवतार हे त्यांचे प्राकृत गुणात्मक अवतार आहेत. परंतु श्रीराम, नरसिंह, वराह आणि वामन यांसारखे अवतार हे त्यांचे दिव्य अवतार आहेत. भगवान श्रीकृष्ण हे सर्व अवतारांचे उगम आहेत आणि म्हणून ते सर्व कारणांचे मूळ कारण आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. खूप सुंदर वाचतायत तुम्ही. खूप सुमधुर आवाज आहेत आपली. हरी बोल. श्लोक क्रम 18. आख्या ही हरेर्धीमन अवतार कथा शुभः लीला विदधत स्वैरम ईश्वरस्यात्ममायया. अथ म्हणून आख्याही वर्णन करा, हरे हे भगवंतांच्या, धीमन हे विद्वान, अवतार कथा अवतारांच्या कथा, शुभाहा मंगलमय लीला, साहसपूर्ण चरित्रे, विदधतः केलेल्या, स्वैरम मोकळ्या, ईश्वरस्य सर्वश्रेष्ठ नियंत्रकाच्या, आत्ममायया स्वतःच्या शक्तीने. अनुवाद. हे बुद्धिमान सूत गोस्वामी, भगवंताच्या अनेक अवतारांच्या दिव्य लीला कृपया आम्हाला सांगा. सर्वश्रेष्ठ नियंता असे जे भगवान, त्यांची मंगलमय साहस, कृत्ये आणि लीला असे सर्व काही त्यांच्या अंतरंगा शक्तीने संपन्न होत असते.
आता कोण वाचेल? दुसरं कोणाला वाचायचं आहे तर प्लीज रेज हँड करा. हरे कृष्ण. हा, अवधूत प्रभूजी आपण वाच तात्पर्य. तात्पर्य श्रील प्रभुपाद द्वारा जय श्री प्रभुपाद की जय. प्राकृत जगताची उत्पत्ती, स्थिती आणि लय याकरता भगवंत असंख्य अवतारांच्या रूपांनी प्रकट होत असतात आणि त्या दिव्य रूपात त्यांनी केलेली विशेष 600 कृत्ये ही सर्व मंगलमय आहेत. अशा लीलांच्या वेळी जे उपस्थित असतात आणि जे अशा कृत्यांची दिव्य वर्णने ऐकतात त्यांचे परम कल्याण होते. हरे कृष्ण. हरे बोल. हरे कृष्ण. धन्यवाद प्रभूजी. वयम तु न वितृप्याम उत्तम श्लोक विक्रमे यशृण्वतां रसज्ञानां स्वादु पदे पदे. वयम आम्ही, तू पण, नाही, वितृप्यामः तृप्त होऊन, उत्तम श्लोक भगवान दिव्य स्तोत्रांनी ज्यांची स्तुती केली जाते, विक्रमे सहज पूर्ण कृत्ये, यत जी, शृण्वताम अखंड श्रवणाने, रस गोडी, ज्यांनी अनुभवली आहे, जाणली आहे, मधुर, रुचकर, पदे पदे, पावलोपावली, क्षणोक्षणी. भगवंताचे उत्तम श्लोकांद्वारे आणि स्तोत्रांद्वारे स्तवन केले जाते. अशा त्या भगवंताच्या दिव्य लीला श्रवण करण्यात आम्ही कधीही तृप्त होत नाही. ज्यांनी भगवत संबंधातील दिव्य रसाची मधुर गोडी चाखली आहे, विकसित केली आहे, ते क्षणाक्षणाला त्यांच्या लीला श्रवणाचा आस्वाद घेत आहे. तात्पर्य कोण वाचेल? प्लीज रेझेंट करा. हरे कृष्ण. मी वाचू योजना माताजी? माताजी. हा, योजना माताजी आपण वाचा. हरे कृष्ण. योजना माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. सादर प्रणाम. दादा प्रणाम. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. सांसारिक कथा, कादंबऱ्या किंवा सांसारिक इतिहास आणि भगवंतांच्या दिव्य लीला यात फार मोठे अंतर आहे. सर्व ब्रह्मांडाच्या इतिहासात भगवंतांच्या अवतारांच्या लीलांचा उल्लेख असतो. रामायण, महाभारत व पुराणे हे जे गतकाळचे इतिहास आहेत त्यात भगवंतांच्या लीलासंबंधी नोंद आहे आणि म्हणून त्यांचे वारंवार वाचन केल्याने सुद्धा ते इतिहास नित्य नूतनच राहतात. उदाहरणार्थ, जरी कोणी जीवनभर भगवद्गीतेचे किंवा भागवताचे वाचन केले तरी त्याला पुन्हा पुन्हा त्या ज्ञानाचा नवीन प्रकाश प्राप्त होतो. सांसारिक बातम्या जडवत असतात आणि आध्यात्मिक वृत्त हे प्रेरक सामर्थ्य देणारे असते. कारण आत्मा प्रेरक आहे व प्रकृती जड आहे. ज्यांनी दिव्य विषयांच्या ज्ञानाच्या रुचीचा विकास केला आहे त्यांना अशा दिव्य कथा ऐकण्याचा कधी कंटाळा येत नाही. मनुष्य सांसारिक कृत्यांमुळे लवकर तृप्त होतो आणि त्या कृत्यांचा त्याला वीट येतो, परंतु दिव्य भक्तिमय सेवेत त्याला कधी अरुची उत्पन्न होत नाही. उत्तम श्लोक हा शब्द असा दर्शवितो की ते दिव्य वाङ्मय प्राकृत नाही. लौकिक किंवा प्राकृत साहित्य हे तमोगुणी किंवा अंधकारमय साहित्य आहे, तर दिव्य साहित्य हे त्रिगुणात्मक साहित्याच्या पलीकडचे आहे आणि म्हणून असे दिव्य साहित्य अगदी भिन्न आहे. दिव्य साहित्य हे तमोगुणाच्या पलीकडचे आहे. त्याचा प्रकाश उत्तरोत्तर वाचनाने आणि दिव्य विषयांचा अनुभव होत गेल्याने अधिकाधिक उज्ज्वल होतो. तथाकथित मुक्त झालेले लोक अहम ब्रह्मास्मी या वाक्याचा पुन्हा पुन्हा उच्चार केल्याने कधीही समाधान पावत नाहीत. ब्रह्माचा असा कृत्रिम अनुभव शुष्क असतो आणि म्हणून खऱ्या आनंदाची रुची घेण्याकरिता ते भागवताच्या कथांकडे वळतात. आणि जे लोक असे भाग्यशाली नाहीत ते परोपकार आणि जागतिक लोककल्याणाकडे वळतात. याचा अर्थ असा की मायावादी तत्वज्ञान प्राकृत आहे, तर भगवद्गीता आणि भागवताचे तत्वज्ञान दिव्य अप्राकृत असे आहे. हरे कृष्ण माताजी. सादर प्रणाम. श्रील प्रभुपादजी की जय. धन्यवाद माताजी. खूप सुंदर माताजी आपण बोला. कृतवान किल कर्माणि सह रामेण केशवः अतिमर्त्यानि भगवान गूढ कपट मानुषः. कृतवान केलेली, किल काय, कोणती, कर्माणी कार्ये, सह रामेण बलरामांसहित, केशवः श्रीकृष्ण, अतिमर्त्यानी दैवी, भगवान गूढ प्रच्छन्न, कपट वरकरणी दिसणारा, मानुषः मनुष्य,
पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णाने बलरामांसह साधारण मनुष्याप्रमाणे क्रीडा केल्या. या प्रकारे प्रच्छन्न रूपाने त्यांनी अनेक अलौकिक कार्य केली. तात्पर्य सुषमा दौंडकर माताजी, हरे कृष्ण. हरे आपण कृष्ण वाचा. माताजी. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य श्रील प्रभुपादजी यांचे द्वारा. तात्पर्य भगवंतांच्या ठिकाणी मानवी गुणांचा आरोप करणे आणि परमेश्वराला पशु रूपात प्रदर्शित करणे हे सिद्धांत भगवान श्रीकृष्णांना कधीही लागू करता येत नाहीत. मनुष्य प्रायश्चित्तामुळे आणि तपश्चर्येमुळे ईश्वर होतो हा सिद्धांत आजकाल विशेषतः भारतात फारच पसरलेला आहे. धर्मग्रंथात निर्देशिल्याप्रमाणे भगवान श्रीराम, भगवान श्रीकृष्ण आणि भगवान श्री चैतन्य महाप्रभू यांना ऋषींनी, महात्मेजनांनी व संतांनी साक्षात भगवान म्हणून घोषित केले आहे. म्हणून अनेक विकृत प्रवृत्तीच्या माणसांनी आपलेच व्यक्तिगत अवतार निर्माण केले आहे. विशेषतः बंगालमध्ये अवतार निर्मितीची प्रक्रिया म्हणजे एक सामान्य व्यवसाय झाला आहे. सिद्धींची काही थोडी प्रदर्शने ज्याला करता आली आहेत, असा कोणताही मनुष्य काही चमत्कार दाखवितो आणि लोकांच्या मताप्रमाणे सहजपणेच अवतार होऊन जातो. भगवान श्रीकृष्ण अशा प्रकारचे अवतार नाहीत. त्यांच्या आविर्भावाच्या प्रारंभापासूनच ते प्रत्यक्ष स्वयं भगवान आहेत. ते आपल्या मातेच्या समोर चतुर्भुज विष्णू रूपात प्रकट झाले आणि नंतर मातेच्या विनंतीवरून ते सामान्य बालकाप्रमाणे झाले आणि लगेच मातेला सोडून गोकुळातील दुसऱ्या एका भक्ताकडे गेले. तेथे नंद महाराज आणि यशोदा माता यांचा पुत्र म्हणून त्यांना स्वीकारण्यात आले. त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्णांचे स्वरूप अशा भगवान बलरामांनाही वसुदेवांच्या दुसऱ्या पत्नीपासून जन्मलेला एक बालक समजण्यात आले. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात, माझा जन्म आणि माझी कर्मे दिव्य आहेत, अलौकिक आहेत आणि ज्या कोणाला माझे दिव्य जन्म आणि कर्म समजण्याचे भाग्य लाभले आहे तो त्वरित मुक्त होतो आणि माझ्या धामास जाण्यास पात्र होतो. म्हणून भगवान श्रीकृष्णांच्या जन्माच्या आणि कर्माच्या दिव्यत्वाचे ज्ञान भौतिक जगातून मुक्त होण्यास पुरेसे आहे. भागवत पुराणात भगवंतांचे दिव्य स्वरूप 9 स्कंदात वर्णिलेले आहे आणि 10व्या स्कंदात त्यांच्या लीलांचे वर्णन आहे. या साहित्याच्या वाचनात मनुष्याची जशी प्रगती होईल तसे त्याला हे सर्व समजते. तरी पण येथे एक गोष्ट स्पष्ट करणे महत्वाचे आहे की भगवंतांनी आपले दिव्यत्व मातेच्या मांडीवरूनच प्रथम प्रकट केले. त्यांची सर्व कर्मे अद्भुत अलौकिक आहेत. त्यांनी गोवर्धन पर्वत आपल्या वयाच्या 7व्या वर्षी धारण केला. त्यांच्या या सर्व कृत्यांवरून निश्चितपणे असे सिद्ध होते की ते प्रत्यक्ष पूर्ण पुरुषोत्तम भगवंतच आहेत. तरी पण त्यांनी धारण केलेल्या योगमायेच्या आवरणामुळे त्यांच्या तथाकथित पित्याने व मातेने आणि इतर बंधुजनांनी त्यांचा एक सामान्य बालक म्हणूनच स्वीकार केला. जेव्हा त्यांनी असाधारण कृत्ये केली तेव्हा माता पित्यांनी अन्य प्रकाराने त्या कर्मांचा विचार केला व आपल्या पुत्राविषयी दृढ वात्सल्य प्रेमामुळे ते संतुष्ट राहिले. म्हणून नैमिषारण्यातले ऋषीगण त्यांचे असे वर्णन करतात की ते मनुष्याप्रमाणे दिसतात, परंतु वास्तविकपणे ते साक्षात सर्वश्रेष्ठ सर्वशक्तिमान पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. कलिमागतमाज्ञाय क्षेत्रेऽस्मिन् वैष्णवे वयम् आसीना दीर्घसत्रेण कथायां सक्षणा हरिः. कलियुग, कलहाचे लोयुग. आगतम आलेले आहेत. आज्ञाय हे जाणून, क्षेत्रे या क्षेत्रात, अस्मिन या, वैष्णवे विशेषतः भगवंतांच्या भक्ताकरिता असलेल्या, वयम आम्ही, आसीनाहा बसलेले, दीर्घसत्रेण दीर्घ असा यज्ञ करण्याकरता, कथायाम कथेमध्ये, सक्षणाहा आम्हाला असलेल्या वेळात, हरे हे भगवंतांच्या. अनुवाद: कलियुगांचा प्रारंभ आधीच झाला आहे हे पूर्णपणे जाणून आम्ही भगवत संदेशाचे विस्ताराने श्रवण करता यावे याकरता दीर्घकाळ चालणाऱ्या कथासत्रांचे आयोजन करून या वैष्णव क्षेत्रात एकत्र आलो आहोत. तात्पर्य कोण वाचेल? हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी मिनल वैद्य वाचू का?
हो, वाचा माताजी. हरे कृष्ण. वाचा माताजी. श्रील प्रभुपाद द्वारा श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य: सत्ययुगाप्रमाणे हे कलियुग नाही, कारण हे कलियुग आत्मसाक्षात्काराकरिता मुळीच अनुकूल नाही. आत्मसाक्षात्काराकरता सत्ययुग हे सुवर्णयुग आहे, त्रेतायुग हे रजतयुग आहे आणि द्वापारयुग हे ताम्रयुग आहे. आत्मसाक्षात्काराकरिता सत्ययुगातील लोकांचे आयुष्य 1,00,000 वर्षांचे होते आणि त्यामुळे त्यांना ध्यान योगाची दीर्घ प्रक्रिया करणे शक्य होते. त्रेतायुगात जेव्हा आयुष्याचा काळ 10 सहस्त्र वर्षे होता, तेव्हा मोठमोठे यज्ञ करून आत्मसाक्षात्कार प्राप्त होत असे. द्वापार युगात जेव्हा आयुष्याचा काळ 1 सहस्त्र वर्षांचा होता, तेव्हा भगवंतांची परिचर्या करून आत्मसाक्षात्कार होत असे. परंतु कलियुगात आयुष्याचा कालावधी केवळ 100 वर्षांचा आहे आणि त्यात विविध अडचणींची भर पडल्यामुळे आत्मसाक्षात्काराकरिता सांगितलेली प्रक्रिया म्हणजे भगवंतांचे नाम, यश आणि लीला यांचे उच्चारण, श्रवण आणि कीर्तन करणे ही आहे. नैमिषारण्यातील ऋषीमुनींनी अशा ठिकाणी या प्रक्रियेला आरंभ केला, जे ठिकाण विशेषत्वाने भगवंतांच्या भक्तांसाठीच होते. त्यांनी 1 सहस्त्र वर्षे लीला ऐकण्याची स्वतःची सिद्धता केली होती. या ऋषींच्या उदाहरणावरून मनुष्याने शिकावे की नियमितपणे श्रवण, पठण आणि निरूपण करणे हाच आत्मसाक्षात्काराचा एकमात्र उपाय आहे. इतर प्रयत्न म्हणजे केवळ काळाचा अपव्ययच आहे, कारण त्यामुळे कोणताही विशेष परिणाम होत नाही. भगवान श्री चैतन्य महाप्रभूंनी भागवत धर्माची शिकवण दिली आणि असे सांगितले की जे भारत भूमीत जन्माला आले आहेत त्या सगळ्यांनी श्रीकृष्णांच्या संदेशाचा प्रसार करण्याचे दायित्व घ्यावे. विशेषतः त्यांनी भगवद्गीतेचा प्राथमिक संदेश प्रथमतः घ्यावा आणि गीतेची शिकवण पूर्ण समजल्यावर पुढील साक्षात्कारी ज्ञानासाठी भागवताचे अध्ययन केले जाऊ शकते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. आता मी रेकॉर्डिंग स्टॉप करते.